हॅलो एव्हरीवन, वेलकम. तुम्ही पाहताय श्याम सुंदर माने इन्स्पायरिंग यू हे यूट्यूब चॅनल. विद्यार्थी मित्रांनो, आता अगदीच 2-3 महिन्यामध्ये बोर्डाच्या परीक्षा येत आहेत, बरोबर ना? आता तुमच्या मनामध्ये नक्की अनेक प्रश्न असतील की आपल्याला टाइम टेबल कसं बनवायला पाहिजे आणि अभ्यास कसं केला पाहिजे. मीन्स हाऊ टू प्लॅन टाइम टेबल, हाऊ टू शेड्यूल टाइम टेबल, particularly about study, how to plan at what time and how much time I should give for the timetable. This is the one of the basic question. And second is अभ्यास करणे म्हणजे काय. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला अभ्यास करणे म्हणजे नक्की काय हेच स्पष्टपणे नसतं. म्हणजे वर्गात सरांनी सांगितलेलं आहे ते लिहून देणे हे म्हणजे अभ्यास करणे का, किंवा परीक्षा उद्या म्हणताना आज काहीतरी IMP वाचणे म्हणजे अभ्यास करणे आहे का, आणि अभ्यास करण्याचं पेशन्स लेवल काय असलं पाहिजे, या सर्व विषयाची चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तुम्ही कोणतेही एक्झाम फेस करणार असाल, मग ते बोर्ड एक्झाम्स असतील, 10th 12th किंवा इतर कुठलेही एक्झाम्स असतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आज तुम्हाला 2 जबरदस्त ट्रिक देणार आहे. एक, स्टडी टाइम टेबल कसं बनवावं, आणि 2, अभ्यास करणे म्हणजे काय. तर सर्वात सुरुवातीला मला तुमच्यासोबत हे डिस्कस करायचं की आपण अभ्यास नक्की करतो कधी किंवा कधी करायला हवं. आता हिवाळ्याचे दिवस सुरू झाले, नोव्हेंबर ऑलमोस्ट सुरू झालाय आणि मग थंडी सुरू होते. आता मी असं गृहीत धरतो की आपण ही जी पिढी आहे जी अभ्यास करते, ऑलमोस्ट सगळ्यांनी जवळपास 90% मुलींनी हे मान्य केलं, विद्यार्थ्यांनी हे मान्य केलंय की पहाटे उठणं आमच्या हातची गोष्ट नाही, हमारी बस की बात नाहीये. कारण मला हळूहळू कधी कधी असं वाटतं की पहाटे उठून अभ्यास करणे ही कला नामशेष होते का काय. कारण जवळपास सगळ्यांचे एकमत होते की रात्री किती वेळ जागणार, पण सकाळी उठणं होत नाही. आता तुम्ही जर सकाळी 6ला उठत असाल तर तुम्ही फक्त वेळेवर उठता असं म्हणेन मी त्याला काही तुम्ही लवकर उठता असं म्हणणार नाही. सकाळचा मी पूर्ण टाइम म्हणजे इव्हनिंगला अगदी तुमच्या 5 वाजेपर्यंत तुमचा कोणताही टाइम मी याच्यात कन्सिडर करत नाही. अगदी दिवसभर तुम्ही कॉलेज करा, ट्युशन्स करा, काय करायचं ते करा. मग तुम्हाला अभ्यासाचा टाइम कधी करणार. आता बऱ्यापैकी मुलं काय करतात तुम्हाला सांगू की रात्री डिनर नंतर म्हणजे जेवण झाल्यानंतर अभ्यासाला बसण्याचा प्रयत्न करतात. आय एम सेइंग दे ट्राय टू स्टडी, पण ते होत नाही. कारण एकदा का जेवण झालं की थोडीशी थंडी वाजायला लागते आणि मग झोप यायला लागते, किंवा मग बाकी व्हॉट्सअप, इंस्टाग्राम तर आहेच आपल्याला डिस्ट्रॅक्ट करायला. तर आता तुम्हाला मी बेसिकली सांगेन की तुम्ही जर 10वी किंवा 12वीला असाल आणि आता समजा तुम्ही नोव्हेंबर पासून अभ्यास करणार असाल, तर मी तुम्हाला एक आयडियल टाइम टेबल देतो, फॉलो करा. 90% रिझल्ट हा येतो म्हणजे येतोच. काय तुम्हाला सांगतो, तुम्ही घरी 6ला येता असं मी गृहीत धरतो. यू रीच ॲट होम at 6 o'clock in the evening. ओके, तिथून पुढं तुम्ही 1 तास, आय रिपीट, तिथून पुढं तुम्ही 1 तास जो आहे तो स्वतःला रिफ्रेशमेंटसाठी, हॉबीसाठी किंवा रेस्टसाठी तुम्ही द्या. चहा प्या, टीव्ही पहा, व्हॉट्सअप, फेसबुक बघा, बाहेर एखादी चक्कर मारून या, मित्रांशी बोला, कुटुंबातल्या लोकांशी बोला, चर्चा करा, चहा नाश्ता, तुम्हाला जे काही करायचं ते करा. 6 ते 7 म्हणजे 7 वाजले की तुमचा स्टडी टाइम सुरू झाला पाहिजे. म्हणजे काय, 7 PM यू आर स्टडी टाइम स्टार्ट्स. म्हणजे आजचे जे आपलं टाइम टेबल आहे ते हार्डली 3-4 तासाच असणार आहे. 7ला तुम्ही अभ्यासाला बसा. आठवड्यातले जे दिवस आहेत, 6-7 दिवस, 7 दिवसांचा जो आठवडा आहे, त्यातले प्रत्येक दिवशी एक सब्जेक्ट ठेवा. एव्हरी डे 1 सब्जेक्ट. जो सगळ्यात अवघड सब्जेक्ट आहे तो संडेला ठेवा, जो सेकंड डिफिकल्ट आहे तो सॅटर्डेला ठेवा, आणि मग बाकीचे सब्जेक्ट पर डेला एक ठेवा. आता तुम्हाला संध्याकाळी 7ला जर तुम्ही अभ्यासाला बसलं, तर समजा त्या दिवशी तुमचा फिजिक्स आहे किंवा अकाउंट्स आहे किंवा इंग्लिश आहे किंवा जिओग्राफी आहे, जिओलॉजी आहे, केमिस्ट्री आहे, जो विषय आहे तो विषय 7ला तुम्ही अभ्यासाला घेतला. काय, 8, 9, 10. इथे मी 10 पर्यंत आले तुम्हाला. 8 आणि 9, 2 hours. किती तास झाले? 2 तास. 2 तास ह्याचा रिव्हिजन घ्यायची. काय करायची? रिव्हिजन घ्यायची, वाचायचं, महत्वाचे पॉइंट्स जॉट डाऊन करायचे, अंडरलाईन करायचे, रिकॉल करायचं, रिमेंबर करायचं. रीडिंग, रिकॉल, रिमेंबर हे आणि रिव्हिजन, हे 4 hours.
रीडिंग, रिव्हिजन, रिकॉल आणि रिमेंबर. हे 4 गोष्टी या 2 तासामध्ये करायच्या. किती? 4. काही काही सब्जेक्ट असे आहेत की ज्याचं वाचून अभ्यास होत नाही, जसं गणित आहे, मॅथमॅटिक्स आहे, इक्वेशन्स आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला रीडिंग नाही करायचं, रिटन प्रॅक्टिस करायची. आता 2 तास तुमचा अभ्यास झाला. 9 ते 9:30 परत ब्रेक घ्या. काय करा? 9 ते 9:30 परत ब्रेक घ्या. या ब्रेकमध्ये यू आर गोइंग टू हॅव युअर डिनर. म्हणजे 9 ते 9:30 तुम्ही डिनर करणार. डिनर केल्यानंतर 9:30 ते 10 हा अर्धा तास परत आहे. तुम्हाला जी गाणी आवडतात ती गाणी ऐका. तुम्हाला न्यूज अपडेट घ्यायचे असतील, न्यूज पहा. फॅमिलीशी गप्पा मारायच्या त्या करा. किंवा तुम्हाला शतपावली करायचं, वॉकला जायची सवय असेल तर संध्याकाळी मस्त चांदणं पडलेलं असतं, स्ट्रीट लाईट्स खूप चांगले येतात आपल्याकडे, फुटपाथ्स आहेत. सो मस्तपैकी एक 15 मिनिटे किंवा 10 मिनिटे वॉकला जा. किंवा तुमच्या अंगण असेल मोठं तर तिथं वॉक करा. आणि फ्रेश होऊन एक ग्लास पाणी पिऊन 10ला परत अभ्यासाला बसायचं. आता ऑलरेडी आपला 2 तास अभ्यास झाले. किती? 2 तास. आता 10ला तुम्ही अभ्यासाला बसलं की 11, 1 तास परत एकदा तुम्हाला काय करायचंय? अभ्यास सुरू करायचा. म्हणजे एकूण दर इव्हनिंगला तुमचा 3 आवर्स स्टडी व्हायला पाहिजे. किती? 3 आवर्स. आणि हे केल्यानंतर 11च्या पुढं ते दुसऱ्या दिवशी 6 वाजेपर्यंत तुम्ही काही जे करायचंय ते करा. तुमचे ट्युशन्स, क्लासेस. आणि यामध्ये या 3 तासामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की सरांनी वर्गातले ज्या लिखाण काम सांगितलंय ना ते या वेळेत करायचं नाही. हा कम्प्लिटली तुमचा ओन स्टडी टाइम असेल. हा, तुम्हाला जर्नल लिहायचे, काही कॉपी रायटिंग असेल तर त्याला तुम्हाला वेगळा वेळ मॅनेज करायचा, एखादा तास 1.5 तास. कारण फक्त खरखर लिखाण करणे याला मी कोर स्टडी पार्ट म्हणत नाही. तुम्ही एखादी गोष्ट बघून लिहित असाल तर त्याला मी अभ्यास समजत नाही किंवा तो अभ्यासाचा मेन कोर्स असू शकत नाही. सो अशा पद्धतीने तुम्ही जर 3 तास अभ्यास केला तर निश्चितपणे तुम्हाला जबरदस्त रिझल्ट येतील. मी विद्यार्थी देशात स्वतः ही मेथड ट्राय केली आहे आणि तुम्ही सुद्धा ही काय करू शकता, ट्राय करू शकता. माझे अनेक विद्यार्थी आहेत, मागच्या 8 वर्षापासून मी हा सल्ला देतोय. खूप चांगले रिझल्ट आहेत. तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला रिझल्ट कसा येतो ते मला कमेंट नक्की करा. आता दुसरी गोष्ट राहिली की अभ्यास करायचा म्हणजे काय. प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की जर वर्गात शिक्षक शिकवत असताना, आय रिपीट, टेक इट सिरियसली. इफ यू आर व्हेरी अटेंटिव्ह while the teacher is teaching in the classroom, you take my word, 50% or half of the study is happened in the classroom itself. काय? जर वर्गात शिक्षक शिकवताना तुम्ही लक्षपूर्वक ऐकलं आणि समजून घेतलं तर अर्ध काम झालंच आहे असं समजा. दुसरं काय की आता तुम्हाला अभ्यास करणे म्हणजे काय. आय सिम्पली से टू स्टडी मीन्स डुईंग वन थिंग अगेन अँड अगेन, डुईंग वन थिंग अगेन अँड अगेन unless or until you get mastery over it. आणि हे कशालाही लागू होतं. एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करणे जोपर्यंत तुमची त्याच्यावर प्रभुत्व येत नाही, तुम्ही मास्टर बनत नाही, तेवढे वेळा ती गोष्ट पुन्हा करणे यालाच अभ्यास करणे म्हणतात. एक गोष्ट पुन्हा तुम्ही असं स्वतःला प्रश्न विचारा की असं कोणतं इक्वेशन आहे की तुम्ही ते 20 वेळा सॉल्व्ह केले, अशी कोणती कविता आहे की ती 10 टाइम्स रीड केली आहे, असा कोणता लेसन आहे की जो 15 वेळेला वाचलाय, आणि असं कोणतं लेक्चर आहे युट्यूबवर किंवा तुमच्या इतर कुठल्या तरी ऍपवर ते 10-15 वेळेस तुमचं पाहून झालंय. म्हणजे काय, एखादी गोष्ट पुन्हा करणे म्हणजे अभ्यास करणे हे बऱ्यापैकी मुलं अलीकडे विसरून जात आहेत. मुलांना वाटतं की एकदा ऐकलं झालं, एकदा वाचलं झालं, असं नसतं. मी बऱ्याचशा मुलांना विचारतो की तू हा लेसन वाचला का, तो म्हणतो हो. लक्षात आहे का, नाही. मग दुसरा प्रश्न, किती वेळा वाचला, 1 हार्डली 2. अरे 1-2 वेळा जर वाचल्याने लेसन आपल्या लक्षात राहिलं असता, 1-2 वेळा वाचल्याने कविता आपल्या लक्षात राहिली असती तर आपण आईन्स्टाईन नसतो का झालो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी रोज न्यूजपेपर वाचतो, 1 वेळा नाही 2 वेळा वाचतो. त्याचा अर्थ मला न्यूजपेपर पाठ होतो का? नाही. 1-2दा वाचल्याने काही होत नाही, तुम्हाला अभ्यास होत नाही.
याचा अर्थ काय की तुम्ही एकदा नाही तर दोनदा करतात. तुम्ही माझा शब्द घ्या, लिहून घ्या की एकदा आणि दोनदा वाचल्याने जे अभ्यास करतात त्यांचा अभ्यास होत नसतो. एकदा आणि दोनदा. तुम्ही काय केलं पाहिजे, एखादी कविता, एखादी इक्वेशन, एखादा मॅथमॅटिकल प्रॉब्लेम, एखादं रिॲक्शन तुम्हाला लक्षात राहत नाही, ती नोटबुकवर घ्या, इकडं असे इथे तिथे बघून 1 ते 20 नंबर टाका, प्रत्येक वेळेला करा आणि ते टिक करा. आणि तुम्ही एखादी गोष्ट 15-20 वेळा केल्यानंतर मग स्वतःला म्हणा की हे मला जमतंय का नाही. आणि जर एखादी गोष्ट 15-20 वेळा करूनही तुम्हाला जमत नसेल तर मग तुम्ही त्याचे लेक्चर, त्याचं रिव्हिजन, त्याचं डाऊट्स क्लिअरिंगची गरज आहे, ते करा. तसंही करून जमत नसेल तर मग तुम्ही असं समजा की तुमच्या शिकण्यात किंवा तुम्ही ज्याच्याकडून शिकताय त्याच्या शिकवण्यात काहीतरी फॉल्ट आहे आणि तो फॉल्ट फाइंडिंग करा. आता मी सध्या काय पाहतोय की मुलं एकदा वाजतात सोडून देतात, दोनदा वाजतात सोडून देतात. अरे तसं केल्याने अभ्यास होत नाही. अभ्यास करणे म्हणजे काय, परत एकदा रिपीटेड, काय एक गोष्ट पुन्हा पुन्हा करणे, पुन्हा पुन्हा करणे, इतके वेळा करणे की ती तुम्हाला प्रॅक्टिस झाली पाहिजे, पाठ झाला पाहिजे, हात साफ झाला पाहिजे, हात बसला पाहिजे. मी याला इंग्लिश मध्ये म्हणतोच, डुईंग वन थिंग अगेन अँड अगेन, अगेन अँड अगेन, until or unless, mind it, until or unless you get mastery over it. आणि मग तुम्ही 3 तास आणि अगेन अँड अगेन इफ यू रीड, अगेन अँड अगेन इफ यू प्रॅक्टिस, अगेन अँड अगेन इफ यू रिमेंबर, रिकॉल, then you take my word, this board exam is yours. तुम्ही या बोर्ड एक्झाम मध्ये रॉक करणार आणि मी तर आहेच तुमच्या मदतीला.